तर आपण आता त्या किंजळगडावरून असंच खालून इथूनच रोड जातो रायरेश्वरवरून किंजळगडला, परंतु आपण पहिल्यांदा तो ट्रेक केला आणि मग जाता आता रायरेश्वरवरती आलो आहोत. आणि त्यानंतर जसं की मी तुम्हाला दाखवतो तिथं आहे गाडी पार्किंगची सुविधा, तिथून जरा रस्त्याचं काम चालू आहे, त्यामुळे आपण आता निघालो हे रायरेश्वरचं संपूर्ण पठार. मित्रांनो, सबस्क्राईब करा सातारच्या गणेश या चॅनेलला आणि शेजारील घंटाही दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. राम राम मध्ये स्वागत आहे तुमचं सातारचा गणेश या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे तो पार्ट दुसरा, तो म्हणजे रायरेश्वर. जसं की बोलल्याप्रमाणे आपण रायरेश्वरवरती आलेलो आहोत, वाई मार्गे आलेलो आहोत. पहिल्यांदा आपण कालच्या पार्टमध्ये बघितलं तो केंजळगड जो माझ्या मागे दिसतोय तुम्हाला, तो केंजळगड आपण पहिल्यांदा केला आणि त्याच्यानंतर ते आलोय म्हणजे रायरेश्वरवरती. रायरेश्वरवरती जर आलात तर जास्त काही उंच नाही आहेत, थोड्याफार पायऱ्या केलेल्या आहेत आणि या पायऱ्यावरूनच जायचे. आणि आता असा रोडनं आपल्याला सरळवरती जायचे आणि पुन्हा वरती गेल्यानंतर ज्या आहेत त्या लोखंडी पायऱ्यावरून वर जायचे. चला जास्त वेळ घालवा. पुन्हा एकदा पूर्णपणे खडक आणि खडकावरती या बेसाल खडकावरती कोरलेल्या पायऱ्या आणि माझ्या माग सह्याद्रीची पूर्ण रांग. आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता ज्या आहेत त्या लोखंडी शिड्या. आता लोखंडी शिड्यावरून आपल्याला वरती जायची, पूर्णपणे स्टीप आहेत, पूर्णपणे वरती आहेत. सो आता लोखंडी शिड्यावरतून आपण वरती जाणार आहोत. इथे माकड वगैरे आहे. हिंदवी स्वराज्य स्थापनेचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी वयाच्या 16व्या वर्षीच म्हणजे 27 एप्रिल 1645 रोजी याच रायरेश्वरवरती स्वराज्याची शपथ घेतली. त्यामुळेच या मंदिराला मराठी रियासतीमध्ये खूप मोठे पवित्र स्थान आहे. 16व्या वर्षी म्हणजेच रायरेश्वरच्या मंदिरात कान्होजी जेदे, बाजी पासलकर, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, इसाजी कंक, सूर्याजी काकडे, बापूजी मुदगल, नरसप्रभू गुप्ते, सोनोपंत डंबीर यास आपल्या 12 मावळातील सवंगडी यांच्या साथीने छत्रपती शिवाजी महाराजांनी 27 एप्रिल 1645 रोजी स्वराज्याची शपथ घेतली. आपण आता जे बघायला निघालोय ते आहेत म्हणजे ते लेण्याच्या साईडला निघालोय, परंतु रस्ता एकदम हा वडाचा पॅच असल्यामुळे रस्ता एकदम आहे ना खराब आहे. सो आपण तरी पण हळूहळू पाऊल करत निघालोय. आपल्याला जे गडाचं एक लास्टचं ठिकाण आहे या रायरेश्वराचं ते म्हणजे लेणी आहे, ती लेणी बघणार आहेत आणि मग गड खाली उतरणार आहोत. त्यासाठी आता आपण निघालो ती या मार्गे. इथं घरं लागतात, पहिल्या काळातील घरं आहेत छपराची वगैरे कुडाची, आणि त्याच्यापासून आल्यानंतर मग एक वडा लागतो. तिथं आहेत खडकाच्या रेलिंग्स वगैरे केलेल्या आहेत. तिथून आल्यानंतर तुम्हाला असा पॅच लागतो एकदम चिखलाचा. परंतु आत्ता पावसाळा नसेल, मला वाटतं पावसाळ्यामध्ये तर खूप खराब असेल इथं सगळं. सो आत्ता तरी चिखल आहे, त्यामुळे आम्ही जातोय, कारण की आलो इथं तर ते बघणं गरजेचं आहे. सो चला दाखवतो मला आता कसं जायचं इथनं. ते एकदम अवघड आहे. वरती आल्यानंतर पुन्हा एकदा असा रस्ता आहे. वरती आल्यानंतर उजव्या बाजूला एक छोटीशी पायवाट आहे, त्या पायवाट्याकडून आपण लेणीकडे जाऊ शकतो. तर ही अशी पायवाट आहे. या पायवाटेने इथं पायऱ्या वगैरे केल्या आहेत. ज्यावेळेस पावसाळा वगैरे असेल आय थिंक त्यावेळेस घसरू नये किंवा सगळीच माती घसरटी होऊ नये म्हणून. तर आत्ताच आपण पॅच उतरून आलो. पॅच उतरून आल्यानंतर लागते एक टेकडी. टेकडीच्या बाजूनेच एक पायवाट आहे, ते समोर जाते पूर्वेच्या दिशेला, थोडं पूर्वेच्या बाजूला, आणि तिथूनच पुढे कदाचित या टेकडीच्या पलीकडेही आपल्याला, या टेकडीच्या पलीकडेही दिसते आपल्याला लेणी. सो निघालोय. मंडळी, हीच ती जागा जिथे म्हटले जाते की पांडव त्या काळी विश्रांतीसाठी येथेच थांबायचे, येथेच विश्रांती घ्यायचे. हा खूप प्राचीन ठेवा आहे या रायरेश्वरवरती. परंतु हा प्राचीन ठेवा असूनही
अजूनही हे ठिकाण दुर्लक्षितच आहे. तर मंडळी आजच्यासाठी एवढंच. भेटू अशाच कोणत्या तरी एका भन्नाट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. शुक्र. जय जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की